अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। ठाकरे शिवसेनेचे नेते खासदार विनायक राऊत हे दसरा मेळाव्याच्या तयारीकरिता सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर असताना आयोजित सत्कार कार्यक्रमानंतर दुपारी कुडाळ शहरातील घरगुती पद्धतीच्या शाकाहारी जेवणाचा त्यांनी आस्वाद घेतला। खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हटलं की त्यांचा बडेजाव दिसून येतो, पण खासदार विनायक राऊत यांनी अन्य लोकप्रतिनिधींसमोर वेगळं उदाहरण ठेवलंय। कुडाळ शहरात आपल्या कार्यकर्त्यांसोबत विनायक राऊत हे जेवणाचा आस्वाद घेताना या व्हिडिओतून दिसतायत। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।